गुड मॉर्निंग स्टुडंट्स. कंटिन्यूइंग विथ द नेक्स्ट कन्सेप्ट. पुढचा जो कन्सेप्ट आपल्याला ह्या सब्जेक्टमध्ये शिकायचा आहे तो म्हणजे आहे बेटा टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स. कुठला कन्सेप्ट आहे? टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स. त्याला अजून एक नाव आहे बेटा रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. त्याला अजून एक काय नाव आहे? रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. इथे मी तुमच्या डोळ्यासमोर त्याचा फॉर्म्युला लिहिलेला आहे. त्याच्या फॉर्म्युल्यावरूनच त्याची आपली डेफिनेशन बनून जाते बेटा. काय मग त्याची डेफिनेशन? टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स और रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट, ठीक है, ॲट टी डिग्री सेल्सियस, ॲट एका पर्टिक्युलर टी डिग्री सेल्सियस. टी डिग्री सेल्सियस म्हणजे टेम्परेचर. ज्या कुठल्याही टेम्परेचर तुम्हाला हवं असेल त्या टेम्परेचरला, ठीक आहे, ॲट टी डिग्री सेल्सियस इज डिफाइंड ॲज द हा एक प्रकारचा रेशिओ आहे. अपॉनच्या फॉर्ममध्ये ना, अपॉनच्या फॉर्ममध्ये असतं त्याला रेशिओ म्हणतात. मल्टिप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये असेल त्याला प्रोडक्ट असं म्हणतात. ठीक आहे, अपॉनच्या फॉर्ममध्ये असेल तर रेशिओ असं म्हणतात. मल्टिप्लिकेशनच्या फॉर्ममध्ये असेल तर प्रोडक्ट असं म्हणतात. इट इज डिफाइंड ॲज द रेशिओ ऑफ कशाचा रेशिओ? मग इट इज डिफाइंड ॲज द रेशिओ ऑफ चेंज इन रेजिस्टन्स पर डिग्री सेल्सियस टू द रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस. टू द अपॉनच्या ऐवजी ते फक्त टू द म्हणायचं. अपॉनच्या ऐवजी काय म्हणायचं? टू द. मग पुन्हा एकदा रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट और रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स it is defined at T degree Celsius. At T degree Celsius, it is defined as the ratio of change in resistance per degree Celsius to the resistance at T degree Celsius. To the resistance at T degree Celsius. त्याला डिनोट केलं जातं बेटा अल्फा एनने. त्याला डिनोट कशाने केलं जातं? अल्फा एन. अल्फा एन इज इक्वल टू इथे डेल्टा आर. डेल्टा आर म्हणजे चेंज इन रेजिस्टन्स. डेल्टा आर हा शॉर्टकट बेटा. चेंज इन रेजिस्टन्स लिहिण्याचा शॉर्टकट कुठला आहे? तर डेल्टा आर आहे. चेंज इन रेजिस्टन्स लिहिण्याचं शॉर्टकट काय आहे? तर डेल्टा आर आहे. डेल्टा आर पर डिग्री सेल्सियस टू द रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस म्हणजेच आर एन. आर एन म्हणजे काय? रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस. आर एन म्हणजे काय बेटा? रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस. कळालं? हा त्याचा इकडे फॉर्म्युला झाला. तोच फॉर्म्युलाचा थोडासा ॲडव्हान्स पार्ट इकडच्या साईडला दिसतोय. ठीक आहे. अल्फा एन इट इज ऑल्सो डिफाइंड एज द रेशिओ ऑफ स्लोप ऑफ कॅरेक्टर्स टू द रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस. स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स काय असतो? तर स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स साठी माझ्याकडे अजून एक फॉर्म्युला आहे. R2 - R1 अपॉन T2 - T1. हा स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्सचा फॉर्म्युला आहे. म्हणजे याच्याच खाली तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे. लक्षात घ्या, इथून काही वेगळा कन्सेप्ट नाही आहे, तो खाली आहे. फक्त मी इथे वेगळ्या कॉलम मध्ये त्याला लिहिलेलं आहे. तुम्ही याच्याच खाली हे कंटिन्यू करायचं आहे. ठीक आहे. अल्फा इज इक्वल टू काय सांगते बेटा? स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स अपॉन रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस. पण स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स साठी पण माझ्याकडे फॉर्म्युला आहे R2 - R1 अपॉन T2 - T1. फॉर्म्युला किती आहे? R2 - R1 अपॉन T2 - T1. मग इक्वेशन 2 इक्वेशन 1 मध्ये टाकून द्यायची. इक्वेशन 2 इक्वेशन 1 मध्ये टाकली तर मला इथे आता स्लोप ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स R2 - R1 अपॉन T2 - T1 आणि रेजिस्टन्स ॲट टी डिग्री सेल्सियस म्हणजेच आर एन असतो. म्हणजेच किती असतो? आर एन. मग हा माझ्यासाठी अल्फा एनचा एक नवीन फॉर्म्युला झाला. हा माझ्यासाठी अल्फा एनचा एक नवीन फॉर्म्युला तयार झालेला आहे. अल्फा एनचा एक नवीन फॉर्म्युला तयार झाला. आता मला याचं युनिट काढायचं. युनिट कसं काढायचं तर ती नीट लक्षात द्या. रेजिस्टन्स युनिट किती असतं बेटा? ओहम. ठीक आहे. अपॉन टेम्परेचरचं युनिट डिग्री सेल्सियस असतं. टेम्परेचरचं युनिट डिग्री सेल्सियस असं पण लिहितात किंवा त्याला असं लिहितात डिग्री सेल्सियस. ठीक आहे. होल डिवाइड आहे. होल डिवाइड टाकून दिलं. खाली पुन्हा रेजिस्टन्स आहे. रेजिस्टन्स युनिट पुन्हा ओहम असतं. आता मॅथमॅटिक्समध्ये खूप वेळेस मी तुम्हाला सांगितलंय, जिथं होल डिवाइड आला तिथं भागिलेचं चिन्ह द्यायचं असतं. जिथं होल डिवाइड आला तिथं काय द्यायचं बेटा? भागिलेचं चिन्ह. म्हणजेच मग इथे ओहम अपॉन पर डिग्री सेल्सियस डिवाइडेड बाय खाली किती बेटा? पुन्हा ओहम. डिवाइड आहे याच्या खाली काय नसतं म्हणजे 1. डिवाइडच्या पुढे मल्टिप्लाय होतं. खालचं वरती वरचं खाली. म्हणजेच ओहम अपॉन पर डिग्री सेल्सियस इंटू द 1 अपॉन ओहम. इंटू द 1 अपॉन ओहम. ओहम ओहम कॅन्सल झाला. 1 अपॉन डिग्री सेल्सियस म्हणजे त्याला आपण असं डायरेक्टली पर डिग्री सेल्सियस असं पण म्हणतो. म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो बेटा? पर डिग्री सेल्सियस. 1 अपॉन पर डिग्री सेल्सियस आहे ना, म्हणजेच त्याला पर डिग्री सेल्सियस असं पण म्हणतात. त्याला अजून एक काय नाव बेटा? पर डिग्री सेल्सियस. असं लिहा किंवा मग वरचा 1 काही लिहित नसतात म्हणून मग इथे फक्त अपॉनला पर डिग्री सेल्सियस. ठीक आहे. ते असं लिहिण्यापेक्षा असं व्यवस्थित लिहा पर डिग्री सेल्सियस असंच लिहा. ठीक आहे. पर डिग्री सेल्सियस हा माझा एक कन्सेप्ट झाला. ठीक आहे. मग इथे माझा टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स किंवा रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंटचा अख्खा कन्सेप्ट संपला. ठीक आहे. त्याच्या पुन्हा माझ्या आता टाइप्स पण बघू आपण. ठीक आहे. आत्ताच सगळं घेऊन घेतो, मग सगळं लिखापुढे सांगून देतो. याचे ना बेटा 2 टाइप्स होतात. रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंटचे 2 टाइप्स होतात. रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंटचे 2 टाइप्स होतात. पहिला टाइप कुठला आहे? तर पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट
एक टाईप, त्यालाच ऑइलमध्ये अजून एक नाव आहे पॉझिटिव्ह रेझिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. फक्त एक मध्ये शब्द रेझिस्टन्स आला. पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट किंवा पॉझिटिव्ह रेझिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. तसं अजून एक सेकंड टाईप कुठला आहे, निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट किंवा निगेटिव्ह रेझिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट किंवा निगेटिव्ह रेझिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. मग पॉझिटिव्ह मध्ये काय घडतं, निगेटिव्ह मध्ये काय घडतं, इथे मी शॉर्टकट्स लिहून ठेवलेले आहेत. पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट मध्ये काय होतं बेटा, ते एक असं मटेरियल असतं किंवा कुठल्याही मटेरियलमध्ये जर माझा रेझिस्टन्स वाढला तर टेम्परेचर पण वाढेल. त्याला पॉझिटिव्ह म्हणजे एक गोष्ट वाढली तर दुसरी पण वाढतीच आहे. तो काय झाला बेटा, पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट मध्ये इट इज डिफाइंड ॲज द मटेरियल इन विच द रेझिस्टन्स इन्क्रीजेस देन द टेम्परेचर ऑल्सो इन्क्रीजेस. पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट इज डिफाइंड ॲज द मटेरियल इन विच द रेझिस्टन्स इन्क्रीज द टेम्परेचर ऑल्सो इन्क्रीजेस. मग निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट रेझिस्टन्स मध्ये उलटं घडतं. रेझिस्टन्स वाढतो पण टेम्परेचर कमी होतं. रेझिस्टन्स वाढतो पण टेम्परेचर कमी होतं. रेझिस्टन्स वाढतो पण टेम्परेचर कमी होतो. इथे दोघी गोष्टी वाढल्या की नाही बेटा, रेझिस्टन्स पण वाढला, टेम्परेचर पण वाढला. इथे काय होतं, रेझिस्टन्स वाढला पण टेम्परेचर कमी झाला. इथे रेझिस्टन्स वाढला पण टेम्परेचर कमी झाला. इथे ना बेटा आपल्याला एक फॉर्म्युला पण बघायचा आहे. R2 इज इक्वल टू, माझ्याकडे फॉर्म्युला किती आहे, तो फक्त पॉझिटिव्ह साठी येतो. R2 इज इक्वल टू R1 इंटू द ब्रॅकेट 1 प्लस अल्फा 1 इंटू द ब्रॅकेट T2 मायनस T1. सध्या हा फक्त फॉर्म्युला लिहायचा आहे. याचा यूज कसा करायचा ते मी तुम्हाला पुढच्या याच्यात सांगेल, पुढच्या कन्सेप्टमध्ये सांगेल बेटा. ठीक आहे, ओके. आता आपल्याला सगळ्याची लिखापडी घ्यायची आहे. चलो आता हेडिंग टाका बेटा, टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स और रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. हेडिंग टाका, टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स और रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. चलो डॅश करा, पुढे लिहा. डेफिनेशन सांगतोय, द रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट ॲट T डिग्री सेल्सिअस. The resistance temperature coefficient at T degree Celsius. The resistance temperature coefficient at T degree Celsius. The resistance temperature coefficient at T degree Celsius is defined as the ratio of. It is defined as the ratio of change in resistance per degree Celsius. It is defined as the ratio of change in resistance per degree Celsius. It is defined as the ratio of change in resistance per degree Celsius to the resistance at T degree Celsius. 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 आता ना बेटा व्हिडिओ पॉज करायचा आहे. 1, 2 आणि इकडची साईड सगळंच्या सगळं लिहून काढायचंय. 1, 2 ओळ लिहायच्या आणि इकडची बाजू सगळी लिहून काढायची. व्हिडिओ पॉज करा. हा 1, 2 आणि इकडची साईड सगळीच्या सगळी, सेकंड कॉलम सगळा लिहायचा आहे. व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं शांततेत लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं शांततेमध्ये लिहून घ्या. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. खालच्या ओळीमध्ये लिहा, टाइप्स ऑफ रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. टाइप्स ऑफ रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. खालच्या ओळीमध्ये लिहा बेटा, टाइप्स ऑफ रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. टाइप्स ऑफ रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. चलो तिथे खाली लिहा बेटा, रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट कंसिस्ट ऑफ 2 टाइप्स. रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट कंसिस्ट ऑफ 2 टाइप्स. Resistance temperature coefficient consists of 2 types. First, positive temperature coefficient. All मध्ये दुसरं नाव लिहा, positive resistance temperature coefficient. All मध्ये सेकंड नाव लिहा, positive resistance temperature coefficient. All मध्ये सेकंड नाव लिहा, positive resistance temperature coefficient. Okay. सेकंड लिहा, सेकंड टाइप negative temperature coefficient. सेकंड टाइप लिहा negative temperature coefficient. ऑल मध्ये लिहा निगेटिव्ह रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. ऑल मध्ये लिहा निगेटिव्ह रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. ऑल मध्ये लिहा निगेटिव्ह रेजिस्टन्स टेम्परेचर कोइफिशियंट. ओके, आता पुन्हा फर्स्ट घ्या. फर्स्ट पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. फर्स्ट घ्या पुन्हा पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. डॅश करा, पुढे लिहा द मटेरियल हुज रेजिस्टन्स इन्क्रीजेस. द मटेरियल हुज रेजिस्टन्स इन्क्रीजेस विथ द इंक्रीज इन टेम्परेचर. The material whose resistance increases with the increase in temperature. The material whose resistance increases with the increase in temperature. The material whose resistance increases with the increase in temperature. The material whose resistance increases with the increase in temperature is known as positive temperature coefficient. Is known as positive temperature
coefficient. Is known as positive temperature coefficient. Examples: metal alloys, metal and alloys. खाली लिहा example metal and alloys. example metal and alloys. आणि खाली लगेच हा फॉर्म्युला लिहून काढा. R2 is equal to R1 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 plus alpha 1 into the bracket T2 minus T1. R2 is equal to R1 into 1 plus alpha 1 ब्रॅकेटच्या आतमध्ये T2 minus T1. ओके. आता एक गोल सोडून सेकंड घ्या. निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. सेकंड घ्या निगेटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट. द मटेरियल हुज रेजिस्टन्स increases. The material whose resistance increases. The material whose resistance increases with the decrease in the temperature. With the decrease in the temperature. The material whose resistance increases with the decrease in the temperature. The material whose resistance increases with the decrease in the temperature. With the decrease in the temperature is known as negative temperature coefficient. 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 ओके. आता ना बेटा आपल्या याच्यावरचे सम्स चालू होते. सम्स साठी फॉर्म्युले व्यवस्थित बघायचे मगच तुम्हाला सम्स जमते, अन्यथा सम्स जमणार नाही. ठीक आहे. ओके बच्चा लोग. ओके बेटा, आता ना आपल्या याच्यावरचे सम्स चालू होते. सम्स चालू होताना बेटा तुमच्या याच्यामध्ये फक्त दोन टाईपचे सम्स आहेत, ए टाईप आणि बी टाईप. ठीक आहे. मी आजच्या सेशनमध्ये सगळे ए टाईपचे गणित घेईल आणि उद्याच्या सेशनमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे बी टाईपचे सम्स दिसतील. ठीक आहे. ओके. ए टाईपच्या सम्ससाठी ना मला जो फॉर्म्युला यूज होणार आहे त्याच्याबद्दलच मी आज बोलतो, बाकी कशाबद्दलच बोलणार नाही. आणि हे सगळेचे सगळे फॉर्म्युले पाठ झालेच पाहिजे, तेव्हा पुढे तुम्हाला हे सम्स जमतील, अन्यथा जमणार नाही. आजच्या गणितासाठी किंवा आजच्या ए टाईप साठी मला फक्त महत्वाचा फॉर्म्युला आहे म्हणजे हा RT इज इक्वल टू, फॉर्म्युला किती आहे R0 1 plus alpha 0 into T. RT is equal to R0 1 plus alpha 0 into the T. RT is equal to R0 1 plus alpha 0 into the T. हाच फक्त फॉर्म्युला यूज होणार, बाकी कुठलाच फॉर्म्युला यूज होणार नाही. ठीक आहे. चलो आता इमेजच्या फॉर्म मध्ये तुम्हाला सम दिसेल, कॉपी करून घ्यायचंय. इमेजच्या फॉर्म मध्ये तुम्हाला सम दिसेल, कॉपी करून घ्यायचं आहे. काय म्हणतोय बेटा, अ कॉइल हॅज अ रेजिस्टन्स ऑफ, अ कॉइल हॅज अ रेजिस्टन्स ऑफ, रेजिस्टन्सची किंमत किती बेटा 200 डिग्री, सॉरी 200 ओहम, रेजिस्टन्स ऑफ 200 ओहम ॲट किती म्हणतोय तो 20 डिग्री सेल्सिअस. ॲट किती 20 डिग्री सेल्सिअस. नीट लक्ष द्या. रेजिस्टन्सची किंमत मला 200 ओहम म्हणतोय, रेजिस्टन्सची किंमत 200 ओहम म्हणतोय. किती डिग्री सेल्सिअसला 20 डिग्री सेल्सिअसला. किती डिग्री सेल्सिअसला 20 डिग्री सेल्सिअसला. तो जो 20 आहे तो मी इथे खाली लिहितो, तो जो 20 आहे तो मी इथे खाली लिहितो. याचं मिनिंग काय झालं, रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस इज इक्वल टू 200 ओहम. ही किंमत रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस इज इक्वल टू किती आहे 200 ओहम. रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस इज इक्वल टू 200 ओहम. पहिलं गणित आहे, नीट लक्ष द्याल. पहिलं गणित जर कळालं तर पुढचे तुम्हाला ए टाईपचे गणित अवघड जाणार नाही. सगळे सेम आहेत, सगळे सेम आहेत. पुढे आता पुढे काय म्हणतोय, फाइंड इट्स रेजिस्टन्स. रेजिस्टन्स काढ. कधी काढायचा आहे, रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. फाइंड द रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. 0 डिग्री सेल्सिअसला रेजिस्टन्स काढायचा आहे. मग इथे मी R0 लिहितो. R0 लिहिलं का, ते रेजिस्टन्स काढायचा आहे 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स काढायचा आहे 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स काढायचा आहे 0 डिग्री सेल्सिअस. मला रेजिस्टन्स काढायचा आहे. पुढे काय म्हणतोय, टेक अल्फा 0. अल्फा 0 ची किंमत काहीतरी घ्यायची, तो ते सांगून देतोय. किती आहे 0.004 पर डिग्री सेल्सिअस. 0.004 पर डिग्री सेल्सिअस. फाइंड द रेजिस्टन्स ॲट 50 डिग्री सेल्सिअस. पुन्हा रेजिस्टन्स काढायचं आहे ॲट किती बेटा 50 डिग्री सेल्सिअस. म्हणजे इथे R50 लिहिता येईल. येस, आता कळालं असेल. इथे R50 का लिहिलं, रेजिस्टन्स काढायचा आहे 50 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स काढायचा आहे 50 डिग्री सेल्सिअस. ओके. आता गणित सोडवायचं कसं काय ते नीट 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 लक्ष द्या. ओके. आता ना बेटा आपल्याला R0 पण काढायचा आहे, R50 पण काढायचा आहे. पहिले काय काढायचं आपल्याला R0, मग काय काढायचं R50 पण काढायचं आहे. मग गणित सोडवणार कसं काय, मग गणित सोडवणार कसं काय. ए टाईप मी आधीच बोललो, फक्त ह्या फॉर्म्युला डिपेंडेंट आहे. तो फॉर्म्युला तर लिहून घेऊ आपण. किती आहे बेटा तो RT
आर टी इज इक्वल टू किती आहे आर झिरो ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा झिरो इंटू द टी. आर टी इज इक्वल टू किती आहे आर झिरो इंटू द ब्रॅकेट 1 प्लस अल्फा झिरो इंटू द टी. आता इथे मला ना बेटा रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस दिलेलं आहे. रेजिस्टन्स कुठलं दिलेलं आहे जे दिलेलं आहे ते इथे लिही, जे आधी दिलेलं आहे ते इथे लिही. म्हणजे रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस मला माहिती आहे. आर झिरो माहिती आहे का अजिबात माहिती नाही. 1 प्लस अल्फा झिरो माहिती आहे का तुला हो अल्फा झिरो दिलेला आहे त्यांनी 0.004 इंटू द टेम्परेचर. टेम्परेचर किती येईल बेटा 20 डिग्री सेल्सिअसच्या ही किंमत आहे. 20 डिग्री सेल्सिअसच्या ही किंमत आहे म्हणजे साहजिक ही किंमत किती असेल बेटा तुमची टेम्परेचरची 20. इथे 20 का लिहिलं ते नीट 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 समजून घ्या. 20 का लिहिलं ते नीट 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 समजून घ्या. रेजिस्टन्स मी लिहिणार आहे 20 डिग्री सेल्सिअसला तर टेम्परेचर पण 20 चे. रेजिस्टन्स घेणार आहे 20 डिग्री सेल्सिअसला तर टेम्परेचर पण 20 चे. अजून एकदा रेजिस्टन्स मी घेणार आहे 20 डिग्री सेल्सिअसला तर टेम्परेचर पण 20 चे. मग रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअसची किंमत माझ्याकडे किती आहे बेटा 200 विच इज इक्वल टू आर झिरो ब्रॅकेटच्या आतमध्ये. आता ही अख्खी किंमत मला माहिती नाही, हळूहळू सोडून घ्यायची म्हणजे इझी आहे काय अवघड नाही बेटा. 1 प्लस किती 0.004 इंटू द 20 किती आलं 1.08 1.08 भेटली. हा मल्टिप्लाय इकडे आला डिवाइड मग 200 डिवाइडेड बाय 1.08 विच इज इक्वल टू आर झिरो विच इज इक्वल टू आर झिरो. आर झिरोची किंमत कॅल्क्युलेशन करा 200 त्याला डिवाइडेड बाय 1.08 किती आलं 185.185 ओहम. म्हणजे ही कोणाची किंमत झाली आता ते लक्षात आलं पाहिजे. ही भेटली मला रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. ही किंमत कुठली भेटली रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस. मग इथं मी लिहून घेतो रेजिस्टन्स ॲट 0 डिग्री सेल्सिअस ची किंमत 185.185 ओहम ॲट किती डिग्री सेल्सिअस बच्चे लोग 0 डिग्री सेल्सिअस. ॲट किती डिग्री सेल्सिअस 0 डिग्री सेल्सिअस. म्हणजे मला आता ही किंमत तर भेटली. आता मला आर 50 काढायचा आहे. आता मला एकदा का तुला आर 0 भेटला ना बेटा एकदा का तुला आर 0 भेटला की आर 50 काढता येतो. कस काय आता इथे आर टी जो आम्हाला 20 दिलेला होता इथे पहा मागच्या ह्या गणितामध्ये इथे मी 20 डिग्री सेल्सिअस ओहमचं रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअस 200 ओहम होता. त्याच्यामध्ये रेजिस्टन्स ॲट 20 डिग्री सेल्सिअसला 200 ओहम होता. त्याच्यावरून मी आधी आर झिरोची किंमत काढली. पहिल्या स्टेप मध्ये काय केलं आर झिरोची किंमत काढली. पहिल्या स्टेप मध्ये काय केलं आर झिरोची किंमत काढली. आता मी सेकंड स्टेप मध्ये काय करेल आर 50 ची किंमत काढेल. आता कुठली किंमत काढेल आर 50. मग आर 50 काढायचं असेल तर आर 50 इज इक्वल टू फॉर्म्युला तोच टीच्या जागी फक्त जसं इथे टीच्या जागी 20 होतं तसं इथे टीच्या जागी किती आलं 50 आलं. टीच्या जागी 50 आलं विच इज इक्वल टू पुन्हा आर झिरोचे तो आर झिरो तसाच ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस आर झिरो इंटू द टेम्परेचर. टेम्परेचर किती डिग्री सेल्सिअसला आहे 50 डिग्री सेल्सिअसला आहे. किती डिग्री सेल्सिअसला आहे रेजिस्टन्स ॲट 50 डिग्री सेल्सिअस काढायचा आहे तुला. रेजिस्टन्स ॲट किती डिग्री सेल्सिअस काढायचा आहे 50 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ॲट किती डिग्री सेल्सिअस काढायचा आहे 50 डिग्री सेल्सिअस. मग इथे मला 50च घ्यावं लागेल. इथे मला 50च घ्यावं लागेल. इथे मला काय घ्यावं लागेल बेटा 50च घ्यावं लागेल. बर आता इथे आर झिरो माझ्याकडे आहे हो 185.185 ठीक आहे. ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा झिरो त्यांनी सांगितलेलं किती घ्यायचंय 0.004 इंटू द 50 चल 185.185 जसाच्या तसाच ब्रॅकेटच्या आतमध्ये. आता ही कॅल्क्युलेशन किती आहे बेटा ते 1 प्लस 0.004 इंटू द 50 किती आलं 1.2. मग इथे पुन्हा आता आर 50 डायरेक्टली भेटेल या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती आहे 185 इंटू द 1.2 222.222 ओहम 222.222 ओहम किती आलं बच्चालो 222.222 ओहम. कळालं. हा माझा फर्स्ट टाईप आहे. ह्या टाईप मध्ये पहिल्यांदा तुम्हाला आर झिरो भेटेल मग
पुढचा जो कुठलाही रेजिस्टन्स विचारलेला असेल ॲट पर्टिक्युलर डिग्री सेल्सिअस तो भेटेल. पहिले R0 भेटेल, मग पुढचा जो कुठलाही रेजिस्टन्स विचारलेला असेल त्या पर्टिक्युलर डिग्री सेल्सिअसला. ठीक आहे, ओके, काही अडचण? मी हे गणित अजून एकदा सोडवतो म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल. ठीक आहे, पहिले तर हा फॉर्म्युला महत्वाचा. फॉर्म्युल्याच्या नंतर इथे पहा, मी अजून एकदा गणित सोडवतोय, अजून एकदा गणित हे सोडवतोय, कॉन्सन्ट्रेशन द्या. RT इज इक्वल टू R0 1 प्लस अल्फा 0t. पहिल्यांदा काय निघेल? R0 निघेल. पहिल्यांदा काय निघेल? R0. मला दिलेलं काय? R20 दिलेलं आहे. मग R20 इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0. अल्फा 0 ची किंमत 0.004 इंटू द टी. टी किती असेल? 20 डिग्री सेल्सिअसला आहे म्हणून इथे 20 घेतला. बरं, R20 माझ्याकडे आहे किती येतो? 200 विच इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये कॅल्क्युलेशन्स करा. 1 प्लस 0.004 इंटू द 20 किती आलं? 1.08. 1.08 याच्यावरनं मला आता R0 भेटेल. हा मल्टिप्लाय इकडे आलं डिवाइड. 200 डिवाइडेड बाय 1.08 विच इज इक्वल टू किती आलं बेटा? R0 विच इज इक्वल टू किती आलं? R0. मग आता R0 ची किंमत कॅल्क्युलेशन्स करा. 200 डिवाइडेड बाय 1.08 किती आलं? 185.185 ओहम. 185.185 ओहम. म्हणजेच आता इथे लिहून काढायचंय. रेजिस्टन्स भेटलं मला ऍट 0 डिग्री सेल्सिअसला किती आलं? 185.185 ऍट किती डिग्री सेल्सिअस बेटा? 0 डिग्री सेल्सिअस. मला पुढे विचारतोय रेजिस्टन्स ऍट 50 डिग्री सेल्सिअस. मग रेजिस्टन्स ऍट 50 डिग्री सेल्सिअस साठी पुन्हा फॉर्म्युला R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द टी. टी ची किंमत 50 विचारतोय ना, मग इथे 50 आला. ठीक आहे, मग पुन्हा R50 ची किंमत काढायची. R0 ची किंमत 185.185 दिलेली आहे. ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 0.004 इंटू द 50. आता कॅल्क्युलेशन्स करायचे. पुन्हा मग 185.185 जसाच्या तसाच इंटू कॅल्क्युलेशन्स करा. 1 प्लस 0.004 इंटू द 50 किती आलं? 1.2. याला ब्रॅकेटमध्येच टाका, ब्रॅकेट म्हणजेच मल्टिप्लिकेशन असतं. मग आता 185.185 इंटू द 1.2 किती आलं? 222.222 ओहम. ही कोणाची किंमत आली? रेजिस्टन्स ऍट 50 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ऍट किती डिग्री सेल्सिअस बेटा? 50 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स ऍट किती डिग्री सेल्सिअस? 50 डिग्री सेल्सिअस. इथे वाटलं लिहून टाकायचं ऍट किती डिग्री सेल्सिअस? 50 डिग्री सेल्सिअस. ऍट किती बेटा? 50 डिग्री सेल्सिअस. कळालंय? व्हिडिओ पॉज करा, गणित व्यवस्थित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, गणित शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या. ओके, व्हिडिओ पॉज करा, गणित शांततेमध्ये लिहून घ्या. अपेक्षा ठेवतो झालं असेल. अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचं सम. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसून येईल बेटा. कॉपी करून घ्यायचंय. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचंय. पुढचं सम पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्म मध्ये दिसून येईल. कॉपी करून घ्यायचंय. अ फिटेड वाइंडिंग हॅज अ रेजिस्टन्स ऑफ. अ फिटेड वाइंडिंग हे काहीतरी हॅज अ रेजिस्टन्स ऑफ. रेजिस्टन्सची किंमत किती आहे बेटा? 220 ओहम. 220 ओहम ऍट दिलेले त्यांनी. ऍट किती डिग्री सेल्सिअस? 25 डिग्री सेल्सिअस. ऍट 25 डिग्री सेल्सिअस म्हणजे हा R25 झाला. येस, रेजिस्टन्स ऍट 25 डिग्री सेल्सिअस. पुढे काय म्हणतोय? फाइंड इट रेजिस्टन्स ऍट 0 डिग्री सेल्सिअस. रेजिस्टन्स काढायचा आहे ऍट 0 डिग्री सेल्सिअस. ऍट 0 डिग्री सेल्सिअस. पुन्हा काय? फाइंड द रेजिस्टन्स ऍट 50 डिग्री सेल्सिअस पण म्हणतोय. 50 डिग्री सेल्सिअस म्हणजे R50 पण काढायचं आहे. ऍट 50 डिग्री सेल्सिअस पण काढायचं आहे. पुढे तो अल्फा 0 घे सांगतोय. अल्फा 0 ची किंमत पुन्हा 0.004 पर डिग्री सेल्सिअस. मी आधीच बोललो ए टाईप आहे. पहिले R0 काढा, हाच फॉर्म्युला यूज होईल. पहिले फॉर्म्युला RT इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द टी. ओके, RT पहिल्या काय बेटा? मला दिलेली कुठली किंमत आहे? 25 आहे. मग R25 इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द इंटू हा 25 आहे ना, म्हणजे इथे पण किती आलं बेटा? 25. बरं, माझ्याकडे ना अल्फा 0 आहे तर आपण अल्फा 0 टाकून देऊ ना. अल्फा 0 किती आहे? 0.004 इंटू द 25 ब्रॅकेट कंप्लीट.
बरं R25 माझ्याकडे आहे, येस 220 विच इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये कॅल्क्युलेशन्स करा. 1 प्लस 0.004 इंटू द 25 किती आलं 1.1. मग 220 त्याला डिवायडेड बाय 1.1 विच इज इक्वल टू किती आलं बेटा R0. कॅल्क्युलेशन 220 त्याला डिवायडेड बाय 1.1 किती आलं R0 ची किंमत किती आली 200 ओहम. R0 ची किंमत किती आली 200 ओहम. इथे आपण बाजूला लिहून काढू. ठीक आहे, R0 भेटला. R0 ची किंमत किती आली 200 ओहम. ॲट किती डिग्री सेल्सिअस असेल बेटा 0 डिग्री सेल्सिअस. ॲट किती डिग्री सेल्सिअस 0 डिग्री सेल्सिअस. झालं, रेजिस्टन्स भेटलं 200 ओहमला ॲट 0 डिग्री सेल्सिअस भेटून गेलं. आता काय काढायचं आहे R50. मग R50 काढायचं असेल तर पुन्हा फॉर्म्युला तोच. R50 इज इक्वल टू किती येतं R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द 50. अल्फा 0 इंटू द 50. R0 किती आलाय 200 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 0.004 इंटू द 50. चलो करा कॅल्क्युलेशन्स विच इज इक्वल टू इथे 200 आलं ब्रॅकेटच्या आतमध्ये किती बेटा ते 1 प्लस 0.004 इंटू द 50 किती आलं 1.2. मग 200 गुणिले 1.2 तुम्हाला R50 भेटेल. कॅल्क्युलेशन्स करा 200 गुणिले 1.2 किती आलं 240 ओहम. ब्रॅकेट चौकोन डबा करून टाका आणि पुढे लिहून टाका ॲट 50 डिग्री सेल्सिअस. ॲट किती डिग्री सेल्सिअस बेटा 50 डिग्री सेल्सिअस. ॲट 50 डिग्री सेल्सिअस. ॲट किती बेटा 50 डिग्री सेल्सिअस. ॲट किती 50 डिग्री सेल्सिअस. ओके, कळालंय बच्चा लोक. ठीक आहे, अशाच टाईपचं आधी एक काम करा, व्हिडिओ पॉज करा, हे गणित लिहून घ्या. आधी व्हिडिओ पॉज करा, हे गणित लिहून घ्या. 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 ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. पुढचं गणित पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल, कॉपी करून घ्यायचं आहे. पुढचं गणित पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल, कॉपी करून घ्यायचं आहे. पुढचं गणित पुन्हा तुम्हाला इमेजच्या फॉर्ममध्ये दिसून येईल, कॉपी करून घ्यायचं आहे. काय म्हणते बेटा आता ते बघा. द रेजिस्टन्स ऑफ अ कॉइल ॲट रूम टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअस इज 10 ओहम. आता पहा, रेजिस्टन्स दिलेला आहे. रेजिस्टन्सची किंमत म्हणतोय तो 10 ओहम. ॲट किती डिग्री सेल्सिअस रूम टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअस. मग इथे R25 आला. R25 ची किंमत 10 ओहम आहे. ठीक आहे, कॅल्क्युलेटेड रेजिस्टन्स when the coil temperature rises to कॉइल टेम्परेचर किती राईज झालं बेटा ॲट 75 डिग्री टू 75 डिग्री सेल्सिअस. म्हणजे काय झालं बेटा रेजिस्टन्सची किंमत वाढली. कितीपर्यंत गेली बेटा R75 पर्यंत गेली. कितीपर्यंत गेली ॲट 75 डिग्री. म्हणजे रेजिस्टन्स काढायचा आहे, पण कुठे काढायचा आहे 75 डिग्री सेल्सिअस. कुठे काढायचा आहे 75 डिग्री सेल्सिअस. गिवन दॅट द टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स. टेम्परेचर कोइफिशियंट ऑफ रेजिस्टन्स अल्फा 0 असतो 0.004 पर डिग्री सेल्सिअस एवढी त्याची किंमत आहे. ओके, आता इथे त्यांनी R0 सांगितला नाही काढायला, पण तुला R0 काढावाच लागेल, मग तू R75 काढशील. इथे त्यांनी R0 नाही सांगितला काढायला, पण आधी तू R0च काढशील, मग तू R75 कडे वळशील. लक्षात येते ट्विस्टिंग थोडंसं गणितामध्ये कसं आहे, पहिले R0च काढायचा, मग R75 कडे वळायचं. पहिले फॉर्म्युला RT इज इक्वल टू किती आला R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द टी. ओके, मग इथे मला दिलेलं किती आहे R25 आहे इज इक्वल टू R0 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 0.004 इंटू द टेम्परेचरची किंमत 25 डिग्री सेल्सिअसला आहे ना, मग इथे 25 येणार. ओके, मग R25 दिलेलं आहे मला 10 विच इज इक्वल टू R0 काढायचा आहे. याची किंमत कॅल्सीमध्ये सोडवा 1 प्लस 0.004 इंटू द 25 किती आलं 1.1 ब्रॅकेट घ्या का मल्टिप्लिकेशन घ्या. 10 डिवायडेड बाय 1.1 विच इज इक्वल टू R0. कॅल्क्युलेशन्स करा, R0 ची किंमत भेटेल 10 डिवायडेड बाय 1.1 किती आलं 9.09 काय आलं ओहम. R0 भेटला, तोच इकडे बाजूला लिहून घेतो मी. मला R0
इज इक्वल टू किती आला 9.09 ओहम ॲट 0 डिग्री सेल्सिअसला भेटलेलं आहे. ॲट 0 डिग्री सेल्सिअसला भेटलेलं आहे. मला काढायचं काय आता R75. मग फॉर्म्युला R75 इज इक्वल टू पुन्हा R0. ठीक आहे, ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 इंटू द टेम्परेचर. टेम्परेचरची किंमत किती आहे 75. ओके, मग आता R0 9.09 ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस अल्फा 0 0.04 सॉरी 0.004 इंटू द 75. एक एक कॅल्क्युलेशन्स करू. 9.09 तसाच ठेवा मल्टिप्लाइड बाय इकडचं ब्रॅकेटच्या आतमध्ये 1 प्लस 0.004 इंटू द 75 किती आलं 1.3. कॅल्क्युलेशन्स करा. R75 9.09 इंटू द 1.3 किती आलं 11.817 ओहम. ठीक आहे, इथे लिहिता येईल पुढे ॲट 75 डिग्री सेल्सिअस. ॲट किती बेटा 75 डिग्री सेल्सिअस. कळालंय. चलो व्हिडिओ पॉज करा, गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. इथं बेटा तुमचं ए टाईपचे गणित संपलेले आहेत. आता माझे बी टाईपचे सम्स चालू होतील. आता माझे बी टाईपचे सम्स चालू होतील. ते थोडेसे लेंदी असतील बेटा. ओके, दॅट्स ऑल. बाकीचा नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू.